चल रे चल सांग. त्याचे नाव आहे बुंगान आणि समोरच्या माणसाने जो पैसा सांगन तो नाही हाणायचा, दुसरा हाणायचा आणि हाणले की या गल्याच्या बाहेर काढले की तो आपला पैसा. आता ते दाखव. टाकते पैसे परत. माणूस कोण सांगितलं की हाणायचं नाही. राईट बोलला. चल माझा व्हिडिओ काढ की. हा नको काय तर पैसे. त्याला म्हणतात डुबलं डुबलं डुबलं. याला म्हणतात आलं. आलं ना, जिंकला ना. अशा प्रकारे हा 1 रुपया जिंकलेला आहे.